शिंदे मंत्रिमंडळातील सर्वच्या सर्व कोट्याधीश बरं का 70% मंत्र्यांविरुद्ध गुन्हेगारी प्रकरण, लोढा सर्वाधिक श्रीमंत तर भुमरेंचा शेवटचा क्रमांक। संपत्ती निवडणूक आयोगाच्या शपथपत्रामध्ये ही नमूद करण्यात आलेली आहे। खरी संपत्ती यापेक्षा जास्त असू शकते। त्यांची मुले, पत्नी, इतर कुटुंबीय, ड्रायव्हर, नोकर यांच्या नावावर संपत्ती तसेच कंपनी शेअर, सोने, हिरे, बाहेर विदेशी बँकांमध्ये करोडो रुपये असू शकतात। अशा गरीब लोकांना 70,000पेक्षा जास्त पेन्शन महिन्याला आपले सरकार देते बरं का। आता असं म्हटलंय ना, तर आता अगोदर जे मंत्र्यांनी शपथ घेतली ना, तर त्यांच्याकडे किती संपत्ती आहे तो आकडा ऐका आणि मग बघा यांना 70,000 इतकी पेन्शन का दिली जाते, किती गरीब लोक आहेत नाही का। अगोदर भाजपच्या मंत्र्यांची संपत्ती किती आहे ती पाहूयात। रवींद्र चव्हाण, डोंबिवली मतदारसंघ, गुन्हेगारी प्रकरण 3, संपत्ती आहे 9 कोटी। 2 नंबर गिरीश महाजन, भाजपचे आमदार, जामनेर मतदारसंघ, गुन्हेगारी प्रकरण 0, संपत्ती आहे 25 कोटी। विजय कुमार गावित, नंदुरबार मतदारसंघ, भाजपाचे आमदार आपण सगळे पाहतोय, गुन्हेगारी प्रकरण 9, संपत्ती आहे 27 कोटी। अतुल सावे, औरंगाबाद, गुन्हेगारी प्रकरण 6, संपत्ती आहे 22 कोटी। मंगल प्रभात लोढा, भाजपाचे आमदार, मतदारसंघ मलबार हिल, गुन्हेगारी प्रकरण 5 आणि संपत्ती आहे 441 कोटी। चंद्रकांत पाटील, पक्ष आहे भाजप, मतदारसंघ आहे कोथरूड, गुन्हेगारी प्रकरण आहे 2 आणि संपत्ती आहे 5.99 कोटी। राधाकृष्ण विखे पाटील, भाजपाचे आमदार, शिर्डी मतदारसंघ, गुन्हेगारी प्रकरण 0, संपत्ती आहे 24 कोटी। सुरेश खाडे, पक्ष भाजप, मतदारसंघ मिरज आणि गुन्हेगारी प्रकरण 3, संपत्ती आहे 4 कोटी। सुधीर मुनगंटीवार, बल्लापूर मतदारसंघ, गुन्हेगारी प्रकरण 2 आणि संपत्ती आहे 11.4 कोटी। हे झाले भाजपाचे मंत्री। आता शिंदे गटांच्या मंत्र्यांची संपत्ती पाहूयात। संदीपान भुमरे, पैठण मतदारसंघ, गुन्हेगारी प्रकरण 9, संपत्ती आहे 2 कोटी। अब्दुल सत्तार, सिल्लोड मतदारसंघ, 8 गुन्हेगारी प्रकरण, संपत्ती आहे 20 कोटी। गुलाबराव पाटील, जळगाव ग्रामीण, गुन्हेगारी प्रकरण आहेत 1, संपत्ती आहे 5 कोटी। शंभूराजे देसाई, पाटण मतदारसंघ, गुन्हेगारी प्रकरण 0 आणि संपत्ती आहे 14 कोटी। उदय सामंत, रत्नागिरी मतदारसंघ, गुन्हेगारी प्रकरण 0, संपत्ती आहे 4 कोटी। संजय राठोड, शिवसेना आमदार, दिग्रज मतदारसंघ, गुन्हेगारी प्रकरण 4 आणि संपत्ती आहे 8 कोटी। दीपक केसरकर, सावंतवाडी मतदारसंघ, गुन्हेगारी प्रकरण 0, संपत्ती आहे 82 कोटी। दादा भुसे, शिवसेना पक्ष, मालेगाव मतदारसंघ, गुन्हेगारी प्रकरण 1, संपत्ती आहे 10 कोटी। आणि तानाजी सावंत, पक्ष शिवसेना, मतदारसंघ MLC, गुन्हेगारी प्रकरण 0 आणि तानाजी सावंत यांची संपत्ती आहे 115 कोटी। आणि या सर्व गरीब मंत्र्यांना पेन्शन देतं सरकार 70,000 रुपये। वारे सरकार, काय वाटतं व्यक्त व्हा। व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा। मंत्र्यांची संपत्ती ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं नक्कीच व्यक्त व्हा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर होईल ही जबाबदारी तुमची। धन्यवाद।